वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आज मी कोको पावडर किंवा चॉकलेट न वापरता चॉकलेट आईस्क्रीम कशी बनवायची ते सांगणार आहे। इथे मी 30 ते 35 चोको चिप्स बिस्किट घेतले आहे। तुम्ही कोणतीही ब्रँडचे चॉकलेट बिस्किट वापरू शकता। अर्धा कप दुधावरची मलाई, 1 कप दूध, पाव कप साखर, 2 टेबलस्पून मिल्क पावडर, अर्धा टीस्पून चॉकलेट इसेन्स। सगळ्यात पहिले बिस्किटचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकावे। आता साखर टाकून बारीक पूड तयार करून घ्यावी। बारीक पूड झाल्यावर उरलेले सगळे साहित्य मिक्स करून मिक्सर मधून काढून घेऊया। आईस्क्रीमचे मिश्रण तयार झाले आहे। आता एक कंटेनर घेऊन त्यात मिश्रण टाकावे। आता एक पातळ प्लास्टिक सरफेसला टच होईल असा ठेवावा, त्यामुळे बर्फाचा लेअर तयार होणार नाही। झाकण लावून 7 ते 8 तास फ्रीजर मध्ये सेट होण्यासाठी ठेवावे। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आपले आईस्क्रीम सेट झालेले आहे। स्कूप किंवा चमचेच्या मदतीने सर्व करावे। ड्रायफ्रूट्स टाकून सर्व करावे। तुम्ही बघू शकता आईस्क्रीम किती सॉफ्ट आणि क्रीमी झालेले आहे। जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।